नाशिक आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये बिघडलेल्या मुलांना उद्देशून यंगराड अशी टर्म वापरली जाते, असं यंगराड चित्रपटाचे दिग्दर्शक मकरंद माने यांनी म्हटलेलं मी ऐकलंय. आणि त्या दृष्टीने पाहायचं तर चित्रपटाचं नाव हे कथावस्तूशी सुसंगत आहे असं म्हणायला लागेल. पण मला या नावाला थोडा माझा आक्षेप आहे, तो एका वेगळ्याच कारणासाठी. मला हे नाव बरंचसं सैराट या नावाच्या जवळ जाणार वाटतं. आता कथानकामध्ये सुद्धा काही सिमिलॅरिटीज सैराटशी आहेत असं म्हणता येईल, म्हणजे त्याच्यामधलं मुलांचं वागणं म्हणा किंवा त्याच्यामध्ये एक छोटं प्रेम प्रकरण आहे ते म्हणा, अशा काही सिमिलॅरिटी कथेशी आहेत. पण तरीसुद्धा एकूण चित्रपटाचा ओव्हरऑल परिणाम बघितला तर हा चित्रपट काही सैराटसारखा तंतोतंत आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळे मला वाटतं अशी ऑब्व्हियस सिमिलॅरिटी ही टाळायला हवी होती. मकरंद माने या दिग्दर्शकाने आधी रिंगण नावाचा सिनेमा केला होता, जो क्रिटिकली तर अप्रिशिएटेड होताच, वर त्याला अनेक पुरस्कार मिळाले होते, राज्य पुरस्कार होते, तसंच राष्ट्रीय पुरस्कारही त्याला मराठी सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा मिळाला होता. या सिनेमाची जी मांडणी होती ती एका लिरिकल पद्धतीची होती आणि तरीसुद्धा त्याच्यामध्ये एक नववास्तववादी पद्धतीचा काही त्याचा त्याच्यावर ठसा होता. त्याच्यापेक्षा यंगराड या सिनेमामध्ये त्यांनी पूर्णपणे वेगळ्या पद्धतीची मांडणी केली आहे, वेगळी शैली आहे, वेगळा विषय आहे. याच्यामध्ये पौगंडावस्थेतल्या मुलांचं आयुष्य आणि त्याच्यामध्ये त्यांच्या इम्प्रेशनेबल वयात त्यांच्यावर काय प्रकारचे संस्कार होतात आणि त्यामधून ती कशी भरकटत जाऊ शकतात याचं चित्रण येतं. याच्यामध्ये विक्या हा सिनेमाचा फोकस आहे आणि मग तो आणि त्याची गँग म्हणजे त्याच्याबरोबर त्याचे आणखीन 3 मित्र असे काय प्रकारचं एक स्वच्छंदी आयुष्य जगत असतात आणि मग नंतर त्यांचे काही माणसांबरोबर त्यांचा संपर्क येतो आणि मग कसे ते भरकटत जातात हे या सिनेमाचा थोडक्यात विषय सांगता येईल. आता याच्यामध्ये जर सिनेमाचा पहिला अर्धा भाग बघितला तर त्याची मांडणी ही साधारणपणे एखाद्या थ्रिलरसारखी आहे. दिग्दर्शकाने सुद्धा हा भाग अत्यंत कॉन्फिडेंटली मांडलेला आहे आणि तोपर्यंत आपल्याला मध्यंतराचा पॉईंट येईपर्यंत आपली उत्कंठा सिनेमाबद्दलची खूप वाढत जाते आणि त्यामुळे तोपर्यंत आपण सिनेमामध्ये पूर्णपणे गुंगून गेलेलो असतो. पण इंटरवल नंतरचा भाग मात्र पूर्णपणे वेगळा आहे. लहानपणापासून चौघ कायम सोबत असायचो, नुसती मैत्रीच नाही तर त्या पलीकडचं नातं होईल, जिथं एकमेकांसाठी आम्ही जीव देऊही शकतो आणि घेऊही शकतो. मी मग अशी सैराट या सिनेमाचा उल्लेख केला. आता टायटल बरोबरच सैराटचं यंगराटशी आणखीन एका प्रकारचं साम्य आहे, हे थोडंसं इनडिरेक्ट आहे. म्हणजे सैराटमध्ये जसे मध्यंतरा आधीचा भाग आणि मध्यंतरानंतरचा भाग हे पूर्णपणे वेगळ्या टेक्स्चरचे वेगळ्या शैलीमधले होते, तसंच साधारण यंगराडमध्ये सुद्धा आहे. इथे पहिला अर्धा भाग आहे हा साधारणपणे थ्रिलर या प्रकारचा आहे, तर नंतरचा अर्धा भाग आहे हा साधारण वास्तववादी पद्धतीचा आहे. याच्यामध्ये पहिल्या भागात आपण एका गुन्ह्याशी संबंधित काहीतरी चाललेलं दिसतं आणि मग नंतरच्या भागामध्ये एक कायद्याच्या कचाट्यात सापडलेली काही मुलं आणि त्यांच्या सामान्य जर त्यांची परिस्थिती असेल तर त्यांचं कसं आयुष्य पुढे होत जाईल याचं एका वास्तववादी पद्धतीने चित्रण केलेलं दिसतं. पण हा जो नंतरचा भाग आहे हा थोडासा अनइव्हन आहे, म्हणजे त्याच्यामध्ये एकतर काही व्यक्तिरेखा किंवा काही सिनेमाने मध्यंतरा आधी मांडलेले महत्त्वाचे मुद्दे हे नंतर नाहीसे झालेले दिसतात. स्पेसिफिकली सांगायचं तर याच्यात मध्यंतराला एक व्यक्तिरेखा आहे जी एक खूप महत्त्वाच्या पॉईंटला ती आपल्याला दाखवली जाते आणि नंतर ती जवळजवळ गायबच होते, तिचा उल्लेखच आपल्याला काही दिसत नाही आणि मग मुलं कुठल्या तरी वेगळ्याच गुन्ह्यामध्ये सापडलेली आपल्याला दिसून येतात. तर हे असे काही एक लूज एंड्स याच्यामध्ये आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये वास्तववाद टिकवणं हे सुद्धा सिनेमाला थोडंसं अवघड जातं. मध्ये मध्ये त्याच्यामध्ये थ्रिलरच्या छटा येत जातात आणि तरीसुद्धा त्यातलं जी कथानकाची मांडणी आहे ती मात्र रिअलिस्टिक पद्धतीने होत राहते. सिनेमाचा शेवट हा खूपच बाळबोध आहे असं मी म्हणेन, कारण त्याच्यामध्ये एक पूर्वी आपल्याकडे नाटकामध्ये एक पद्धत होती की सगळे स्टेजवर येऊन एक शेवटी भरतवाक्य म्हणायचे की ज्याच्यामध्ये नाटकाचं तात्पर्य सांगितलं जायचं, तर तसं एक प्रकारचं तात्पर्य सांगितलं जातं आहे याच्यामध्ये एका कॅरेक्टरच्या थ्रू. आणि नंतर एक नृत्याचा प्रसंग आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक फार बाळबोध पद्धतीने आपण सिनेमाच्या शेवटाकडे येतो. तर त्यामुळे मला वाटतं की हे सुरुवातीला जो एक चांगला स्पीड पकडलेला असतो सिनेमाने तो सिनेमाच्या उत्तरार्धामध्ये तो सिनेमा थोडासा फसत जातो असं वाटतं. तुझी साथ असेल ना तर तुला सुखात ठेवायची जाणत कमी, मला फक्त तुझं प्रेम पाहिजे, देशील मला तुझी साथ. मला भावने बोलवलंय, गाडीत बसा चला. यंगराड मधल्या मुलांनी फार चांगली कामं केली आहेत, म्हणजे त्यातला विक्या झालेला चैतन्य देवरे जो आहे तो खास लक्षात राहण्यासारखा आहे
आणि तो यापुढे सुद्धा चांगल्या भूमिका करू शकेल असं वाटतं. त्याच्यानंतर जीवन कारळकरनी त्यातली एक बाप्पा नावाची भूमिका आहे ती केलेली आहे आणि ती सुद्धा चांगली झालेली आहे. त्याचं सुद्धा काम आधी आपण पाहिलेलं आहे आणि हा सुद्धा एक प्रॉमिसिंग ऍक्टर आहे असं वाटतं. बाकीची जी कामं आहेत ती त्या मनाने लहान कामं आहेत आणि मोठ्यांमध्ये मला वाटतं शशांक शेंडे हे आपल्याकडचे सध्याचे उत्तम ऍक्टर आहेत ते बरेचसे वेस्ट झाले आहेत, कारण ती छोटीशी भूमिका आहे आणि त्याच्यामध्ये ती महत्त्वाची आहे पण तरीसुद्धा भूमिका लहान आहे आणि त्यामुळे ते थोडंसं वेस्ट झाल्यासारखं मला वाटतं. मकरंद माने यांचं दिग्दर्शन पाहिलं तर मला वाटतं पहिल्या अर्ध्या भागामध्ये त्यांनी जो कॉन्फिडन्स दाखवलेला आहे तो पुढल्या अर्ध्या भागामध्ये आपल्याला दिसत नाही. आणि सिनेमा जर त्याच गतीने किंवा त्याच टेक्स्चरनी जर पुढे गेला असता तर हा कितीतरी अधिक चांगला सिनेमा होऊन झाला असता असं मला वाटतं. आहे त्या परिस्थितीत मी यंगराडला देतोय 2.5 स्टार्स. एका लक्ष्मण रेषेवर ना आपण आयुष्यभर उभे असतो, आपल्यालाच आपला मार्ग ठरवावा लागतो. भाऊ हरामाचा पैसा गोळा नाही करायचा आम्हाला. अरे पण आम्हाला करावा लागतो ना. नाही भाऊ कोणाला करू पण नाही देणार. पुढल्या आठवड्यात पुन्हा भेटूया एका नव्या भन्नाट रिव्ह्यूसह. तोवर फेसबुक ट्विटर युट्यूब आणि इंस्टाग्रामवर फॉलो करत राहा प्लॅनेट मराठी.